नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत. झटपट रेसिपीमध्ये आज आपण बनवते खमंग कुसकुशीत अशी साबुदाणा बटाटा चकली. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. हा 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. साबुदाणा बुडेपर्यंत त्याच्यामध्ये पाणी ओतूया. जवळपास अर्धा इंच पाणी घातलेलं आहे. या पद्धतीने झाकण ठेवून साबुदाणा आपण 6 ते 7 तास भिजवायचा आहे. मी रात्रभरासाठी हा असाच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण. बघा, या पद्धतीने मऊसूत साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. 250 ग्रॅम शाबूसाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटा किसणीवरती किसून घेऊया किंवा स्मॅशरने स्मॅश करून. स्मॅश करताना बटाट्याची गुठळी याच्यामध्ये राहिली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. साबुदाणा घालूया. ओल्या लाल मिरच्या होत्या त्या ओबडधोबड कुटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ घालूया. स्मॅशरने थोडंसं सर्व पीठ एकजीव करून घेतल्यानंतर या पद्धतीने हाताने एकसारखं मळून घेऊया. चकली बनवण्यासाठी या ठिकाणी सोऱ्या घेतलेला आहे व चकलीची चकती घातलेली आहे. पीठ आपण पाण्याचा वापर न करता मळलेलं आहे. जेवढं बसेल तेवढं पीठ आपण सोऱ्यामध्ये भरून घेऊया. चकल्या तयार करण्यासाठी या ठिकाणी मी पॉलिथिनचा पेपर वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कपडा देखील वापरू शकता. चकल्या मी 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेल्या आहेत. चकली तेलामध्ये टाकून तळून पाहूया. छान अशा सुंदर चकल्या फुलत आहेत. साईज मध्ये चकली तळल्यानंतर दुप्पट झालेली आहे. छान अशा खमंग कुसकुशीत लागतात या चकली. चकली तोडून पाहूया कशी झालेली आहे ते. छान खमंग कुसकुशीत झालेली आहे. टेस्ट करून पाहूया आपण. या पद्धतीने तुम्ही चकली करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.